नमस्कार केजी जी न्यूज इंडिया मराठीमध्ये आपले स्वागत आहे आजच्या घटनेचा सविस्तर वार्ता के जी न्यूज इंडिया मराठीच्या माध्यमातून पाहत आहात भगवतो सम्मा सम्मासंबुद्ध नमो नभोतस भगवतो सम्मासंबुद्धस्य बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि दुक्खं पिप्पथकं सर्वं गच्छामि व्हिडिओ पॅलेसला सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका